जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डला। तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला फर्स्ट टाइम आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर प्रेस करा। कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि फोटो एडिटिंग दोन्ही पण शिकत असते। आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खूपच कडक झालेला आहे आणि मित्रांनो, आजचा सॉन्ग पण आपलं खूप सर्वापेक्षा वेगळा आहे। तर मित्रांनो, आजचे आपण स्टेटस जे आहे ते आपण दोन प्रकारे एडिट करू शकतो। तर ते तुम्ही प्रिव्ह्यू बघितल्यावर समजून जाणार। ओके, तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला असाल तर प्लीज टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन व्हा। कारण मित्रांनो, आपण तिथं मटेरियल लवकरच प्रोव्हाइड करत असतो आणि ते पण फ्रीमध्ये। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण मटेरियल यूज केलेले आहे तर ते मटेरियल तुम्हाला मी झिप फाईलद्वारे दिलेली आहे। तर मित्रांनो, झिप फाईलला पासवर्ड आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये मिळून जाईल। आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड जर काही समस्या असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता। चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घेऊया, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, प्रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर मित्रांनो, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितल्याप्रमाणे आज आपण त्याच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग करणार आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही दोन याच्यामध्ये बनवू शकता, एक तर गर्ल्समध्ये सुद्धा बनवू शकता आणि बॉईजमध्ये सुद्धा बनवू शकता। तर मित्रांनो, आपल्याला अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, तुम्हाला एक मी व्हिडिओ एडिटिंग करून दाखवणार आहे। तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी जर बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इनपुट करून घ्यायची। ओके मित्रांनो, इनपुट केल्यानंतर आपलं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला पूर्ण बीट्स इथे ॲड लावून दिलेली आहे, ठीक आहे। त्यानंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, तुम्हाला माझे इंस्टाग्रामचं नाव दिसणार, ते तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे, ठीक आहे। मित्रांनो, इंस्टाग्रामचं नाव डिलीट केल्यानंतर आपल्याला सुरुवातीपासून पूर्ण शेवटपर्यंत ते इमेजेस ॲड करायचे आहे। त्यासाठी मित्रांनो, आपल्याला प्लस आयकॉनवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं। मित्रांनो, मी तुम्हाला इमेज दिलेली आहे, तर त्या इमेजला पासवर्ड आहे। ओके, तर मित्रांनो, पासवर्डसाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा। आणि मित्रांनो, तुम्ही इथं स्वतःसुद्धा इमेजेस इथं यूज करू शकता, ठीक आहे। इमेजवरती टच करायचं आहे। मित्रांनो, इमेज आपल्या स्क्रीनवरती बरोबर येत नाही, तर त्यासाठी या 3 डॉटवरती टच करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। ओके, त्यानंतर मित्रांनो, पेजच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचं आहे आणि राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा आहे। पुन्हा एकदा बघून घ्या मित्रांनो, प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। मित्रांनो, इथून आपल्याला एखादी इमेज निवडायचं आहे आणि त्या 3 डॉटवर टच करून याला फिल स्क्रीन करायचं आहे। या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करून घ्यायचं आहे आणि राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा। ओके, तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही पूर्ण इमेज इथं ॲड करून घ्यायचे। ओके, चला तर मी पटापट इमेजेस ॲड करून घेते। ओके, तर ठीक आहे मित्रांनो, आपण अशा पद्धतीने पूर्ण इमेज इथं ॲड केलेली आहे। बघू शकता मित्रांनो, आपण दोन लाल बीट मार्कच्या मध्येमध्ये एक इमेज ॲड केलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती जायचं। ओके मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती टच करायचं आहे, या 3 डॉटवरती टच करून इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं। ओके, त्यानंतर आपल्याला इथून बॅक येऊन जायचं। मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्याला पुन्हा आपल्या बीट मार्कवरती जायचं आहे, ठीक आहे। मित्रांनो, बीटमार्कवरती आल्यानंतर याला असं थोडं खाली स्क्रोल करायचं। मित्रांनो, पहिला इमेज आपल्याला सोडून द्यायचा, पहिल्या इमेजला आपल्याला कोणताच इफेक्ट लावायचा नाही आहे। ओके, त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे, या 3 डॉटवर टच करून तो पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा। ओके, त्यानंतर मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला मित्रांनो, ठीक आहे, आपण 2 इमेजला इफेक्ट लावलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, समोरचा इमेज आपला खूप या इमेजची मित्रांनो ड्युरेशन खूप मोठी आहे, तर या इमेज आपल्याला सोडून द्यायचा। मित्रांनो, हा पण इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, 7.19 पासून तुम्ही बघू शकता मित्रांनो, 4 इमेज आपले छोटे आहे आणि 5वा इमेज मोठा आहे। तर मित्रांनो, बघू शकता आपले पूर्ण इमेज अशाच पद्धतीने आहे। 4 इमेज आपले मोठे आहे आणि 5वा इमेज 4 इमेज आपले छोटे आहे आणि 5वा इमेज आपला मोठा आहे, ठीक आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला 7.19 पाशी येऊन जायचं आहे, ठीक आहे मित्रांनो। 7.19 पाशी आल्यानंतर आपल्याला मित्रांनो, इथून हा पहिला इफेक्ट जो आपण कॉपी केला, तर तो इफेक्ट मित्रांनो आपल्याला छोट्या इमेजपैकी फक्त 3च इमेजला लावायचा आहे। इमेजवरती टच करायचं, इफेक्टवर जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। पुन्हा एकदा लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला फक्त पहिला इफेक्ट 3च इमेजला लावायचा आहे। मित्रांनो, आपल्याला हा पहिला इफेक्ट मित्रांनो 7.19 पासून तर शेवटपर्यंत मित्रांनो 3 इमेजला लावत जायचं आहे आणि 2 इमेज आपले सोडून द्यायचे आहे।
ओके, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण 3 इमेजला इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती जायचं आहे. ओके मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती टच करायचं आहे. या 3 डॉटवर टच करून तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या बीट मार्कवरती जायचं आहे. मित्रांनो बीट मार्कवरती आल्यानंतर याला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर थोडं आपण झूम करूया याला. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला मित्रांनो इथं बघू शकता थोडे मीडियम साईजचे मोठे इमेजेस आहेत. तर त्या इमेजला आपल्याला लावून घ्यायचं. मित्रांनो सर्वात पहिले तर आपल्याला 5.21 पाशी जो इमेज आहे त्या इमेजला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. इफेक्टवरती टच करायचा, इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे. या 3 डॉटवर टच करून तो पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो समोरचे इमेजेस तुम्ही बघू शकता. आपले 4 इमेज झाल्यानंतर 5वा इमेज आपला मोठा आहे. तर मित्रांनो जेवढे आपल्या समोरचे इमेजेस मोठे आहे तर तेवढ्या पण इमेजला दुसरा इफेक्ट आपल्याला लावून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे. या 3 डॉटवर टच करून तो पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने पूर्ण इमेजेसला इफेक्ट लावून घेते. ओके, ठीक आहे मित्रांनो, मी अशा पूर्ण मोठे ड्युरेशनवाल्या इमेजला इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या शेक इफेक्टवरती जायचं. ओके मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर आपल्याला तिसऱ्या इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे. या 3 डॉटवर टच करायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या बीट मार्कवरती जायचं आहे. मित्रांनो बीट मार्कवरती आल्यानंतर याला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून सांगितलेलंच होतं की मित्रांनो आपले 3 इमेजला आपण पहिला इफेक्ट लावला, त्यानंतर आपण चौथा इमेज सोडला होता. ठीक आहे मित्रांनो, जेवढ्या आता आपण चौथे इमेज सोडले तर तेवढ्या पण इमेजला तिसरा इफेक्ट इथं लावून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. ओके, तर मित्रांनो आता जेवढे आपण इमेज सोडले होते चौथावाला तर तेवढ्या पण इमेजला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण अशा पद्धतीनं पूर्ण इमेजला इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर आपण इथून बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर आपल्या चौथ्या इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे. या 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर आपण इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती जायचं. ओके मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर याला थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. मित्रांनो स्क्रोल केल्यानंतर आपण हा मोठा ड्युरेशनवाल्या इमेजला कोणताच इफेक्ट लावलेला नव्हता, तर या इमेजला आपण चौथा इफेक्ट लावून घ्यायचा. इमेजवरती टच करायचा, इफेक्टवरती जायचं आहे. या 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पूर्ण इमेजला इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लस आयकॉनवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, ऑलमध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला शॅडो पिंच दिली तर शॅडो पिंच तुम्हाला ते ॲड करून घ्यायची आहे. पद्धतीने तुम्हाला शॅडो पिंच दिली तर शॅडो पिंच तुम्हाला ते ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो हिची ड्युरेशन आपण शेवटपर्यंत ठेवायची आहे. दुसऱ्या ऑप्शनवर टच करून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला शुभम म्हणून नावाची पिंच दिली आहे, तर ते पिंच तुम्ही इथे ॲड करून घ्यायची आहे. हिला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं, थोडं छोटं करायचं हिला आणि हिला इथं अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं. ओके, त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं, हिची पण ड्युरेशन आपण शेवटपर्यंत ठेवायची. ओके, त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला एक बॉर्डर पिंच दिली तर ती बॉर्डर पिंच तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला बॉर्डर पिंच दिली तर हिला मित्रांनो 3 डॉटवरती टच करायचं आहे, फिल स्क्रीन करून घ्यायचं. सॉरी थोडं आपण ठीक आहे मित्रांनो, हिला पण फिल स्क्रीन करून येतं शेवटपर्यंत ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या इंस्टा किंवा यूट्यूबचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि व्हिडिओजमध्ये जायचं आहे, 1080 ठेवायचं आहे आणि इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया समोरच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये.